कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, एसी डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. विजयदुर्गजवळ समुद्रात बुडालेल्या 5 या तेलवाहू जहाजातून तेल गळतीला सुरुवात झाली आहे. गोव्यातील समुद्र विज्ञान संस्थेने दिलेल्या माहितीनुसार या जहाजातून होणारी तेल गळती अपघाताच्या ठिकाणापासून दक्षिण पूर्व दिशेला पसरणार आहे. त्यामुळे या तेल गळतीचा फटका सिंधुदुर्ग जिल्ह्यासह गोव्याच्या समुद्र किनाऱ्यांना देखील बसणार आहे. विजयदुर्ग किनाऱ्यापासून 40 ते 50 वाहू क्षेत्रामध्ये समुद्रात दुबईहून बंगलोरच्या दिशेने जाणारे तेलवाहू पार्थ नावाचे जहाज बुडाले असून त्यातून आज सकाळी तेल गळतीला सुरुवात झाली आहे. हे तेलवाहू जहाज बुडाल्याने किनारी भागामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. या जहाजातून कोणत्याही क्षणी तेल गळती होऊ शकते असा इशारा देण्यात आला होता. 101 मीटर लांबीचे हे तेलवाहू जहाज आहे. 16 सप्टेंबरला हे अपघातग्रस्त झाले होते. रत्नागिरी कोस्ट गार्डकडून या जहाजावरील कर्मचाऱ्यांना वाचविण्यात आले होते. या जहाजातील तेल गळतीचा परिणाम कोकण किनारपट्टीवर होणार आहे. कोकणातील मासेमारी काही प्रमाणात यामुळे धोक्यात येऊ शकते. तर जहाज अपघातग्रस्त झालेल्या ठिकाणापासून दक्षिण पूर्व दिशेला म्हणजेच आग्नेय दिशेला या जहाजातील तेल पसरणार असल्याची माहिती गोवा समुद्र विज्ञान संस्थेने दिली आहे. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.